पंढरपूर. विठू माऊलीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दररोज हजारो पावले जिथे वळतात आणि जिथे भक्तीचा अखंड गजर असतो, त्या तीर्थक्षेत्राच्या हवेत आज भक्तीसोबतच एका अनामिक भीतीची लहर पसरली आहे. गेल्या 4 दिवसांपासून या संपूर्ण शहराने एक असा अनुभव घेतला आहे, ज्याने इथल्या सामान्य माणसाच्या रात्रीची झोप उडवली आहे. तो आवाज एक असा गूढ, तीव्र आणि प्रचंड मोठा आवाज, ज्याचा नेमका उगम कोणालाच माहीत नाही. पण ज्याची दाहकता आणि तीव्रता इतकी आहे की घरांच्या खिडक्या आणि जुन्या पद्धतीची लाकडी दरवाजे तडातड वाजू लागतात. एखादा मोठा स्फोट व्हावा, आकाशातून वीज कोसळावी किंवा विमानातून एखादा बॉम्ब टाकला जावा तसा भास होतो आणि क्षणार्धात सगळीकडे पुन्हा तीच शांतता पसरते. मागे उरते ती फक्त माणसांच्या मनातली धडधड आणि अस्वस्थ करणारे अनेक प्रश्न. हे केवळ एकदा घडलेले नाही. गेल्या 4 दिवसांपासून हा सिलसिला सातत्याने आणि वेगवेगळ्या वेळी सुरू आहे. कधी भर दुपारी तर कधी मध्यरात्री. पंढरपूरकर या आवाजाने दचकून जागे होत आहेत. सुरुवातीला काही जणांना वाटलं की कदाचित कुठे काही घरगुती सिलेंडरचा स्फोट झाला असावा किंवा कुठल्या कारखान्यात काही दुर्घटना घडली असावी. पण जेव्हा एकाच वेळी संपूर्ण शहर हादरलं आणि चंद्रभागेच्या पात्रापर्यंत ही कंपनं जाणवली, तेव्हा लक्षात आलं की हे काहीतरी खूप वेगळं आणि भयावह आहे. विशेषतः ज्या पंढरपूरमध्ये सध्या माऊली कॉरिडॉरचे भव्य दिव्य काम सुरू आहे, जिथे 642हून अधिक मालमत्ता या बदलांच्या ऐतिहासिक प्रक्रियेत आहेत, तिथे अशा आवाजाकडे संशयानं पाहिलं जाणं अगदी स्वाभाविक आहे. या प्रकल्पासाठी जमिनीच्या खाली केली जाणारी खोदकामे, वापरली जाणारी अवजड यंत्रसामग्री किंवा जुन्या आणि ऐतिहासिक वाड्यांची पाडापाडी या आवाजाला कारणीभूत आहे का, असा प्रश्न स्थानिक नागरिक उघडपणे विचारत आहेत. पण प्रश्न केवळ आवाजाचा नाही, तर त्या आवाजासोबत निर्माण होणाऱ्या त्या अनाकलनीय कंपनांचा आहे, जे जमिनीला एखाद्या भूकंपासारखे हादरवून सोडतात. या भीतीला जोड मिळते ती शहरातील वास्तूंच्या सद्यस्थितीची. पंढरपूर नगरपालिकेने अलीकडेच सर्वेक्षण करून शहरातील 137 इमारतींना अतिधोकादायक म्हणून घोषित केलं आहे. अशा परिस्थितीत जेव्हा एखादा अज्ञात आवाज संपूर्ण घराला हादरवून सोडतो, तेव्हा त्या मोडकळीस आलेल्या भिंतींच्या आणि कमकुवत छतांच्या आडोशाने पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या शेकडो कुटुंबांच्या काळजाचा ठोका चुकतो. जर या कंपनामुळे एखाद्या जुन्या वाड्याचा पडका भाग कोसळला किंवा एखादी आधीच कमकुवत झालेली इमारत जमीनदोस्त झाली, तर त्याचं उत्तरदायित्व नक्की कोणाचं असेल? हा आता केवळ आवाजाचा तांत्रिक किंवा वैज्ञानिक मुद्दा उरलेला नाही, तर तो या शेकडो जीवांच्या सुरक्षिततेचा आणि त्यांच्या जगण्याच्या अस्तित्वाचा प्रश्न बनला आहे. औरंगाबादच्या जायकवाडी परिसरात किंवा जोधपूरमध्ये जेव्हा असे आवाज आले होते, तेव्हा सोनिक बूम किंवा लढाऊ विमानांच्या सुपरसोनिक वेगाचे संदर्भ लष्करी तज्ज्ञांनी दिले होते. पण पंढरपूरच्या बाबतीत प्रशासनाचं हे इतक्या दिवसाचं मौन नक्की काय सुचवते? जर हे केवळ लष्करी सराव असतील किंवा विमानतळांच्या हालचाली असतील, तर तशी साधी पूर्वकल्पना देऊन नागरिकांना दिलासा का दिला जात नाही? माहितीची ही पोकळीच आज सोशल मीडियावरील अफवांना आणि लोकांच्या मनातील अविश्वासाला खतपाणी देते. चंद्रभागेच्या वाळवंटात आणि विठ्ठल मंदिराच्या परिसरात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी आणि स्नानासाठी येत असतात. सोलापूर जिल्ह्याचा हा परिसर तसा भूगर्भातील मोठ्या हालचालींसाठी किंवा भूकंपप्रवण क्षेत्रासाठी ओळखला जात नाही. तरीही अशा वारंवार येणाऱ्या आवाजामुळे भविष्यातील एखाद्या मोठ्या नैसर्गिक आपत्तीची भीती पूर्णपणे नाकारता येणार नाही. भूगर्भशास्त्रज्ञांनी याकडे तातडीने लक्ष देऊन हे आवाज भूगर्भातील पाण्याच्या वाढलेल्या दाबामुळे म्हणजे हायड्रोसिस्मिसिटीमुळे आहेत की अन्य काही मानवनिर्मिती प्रयोगामुळे आहेत, यावर तातडीनं शोध घेऊन स्पष्टता देणं गरजेचं आहे. कारण जेव्हा श्रद्धा आणि भीती एकाच उंबरठ्यावर येऊन उभी राहते, तेव्हा व्यवस्थेची जबाबदारी कैक पटीने वाढते. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक आणि प्रत्येक मूळ रहिवासी आज प्रशासनाच्या तोंडून एकाच सत्य माहितीची वाट पाहतोय. जी माहिती सरकारी फायलीमध्ये अडकून न पडता सामान्य माणसांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. माणूस हा मुळात त्याच्या घरात शांततेचा शोध घेणारा प्राणी आहे आणि जेव्हा त्याच्या हक्काच्या घराची आणि त्याच्या आराध्य दैवताच्या नगरीची शांतता अशा गूढ प्रकारे भंग पावते, तेव्हा तो केवळ भौतिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्याही असुरक्षित होतो. ही अस्वस्थता केवळ पंढरपूरपुरती मर्यादित नाही, तर ती एका व्यवस्थेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभी करणारी आहे. पंढरपूरकर आज भीतीच्या सावटाखाली आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त ते स्पष्ट आणि पारदर्शक प्रशासकीय उत्तरांच्या प्रतीक्षेत आहेत. हा आवाज नक्की कशाचा आहे? आपण आपल्याच घरात सुरक्षित आहोत का? उद्या पुन्हा असाच आवाज आला तर नेमकी काय भूमिका घ्यायची आणि स्वतःचा बचाव कसा करायचा, या प्रश्नाच्या गुंतागुंतीच्या चक्रव्यूहात आज विठ्ठलाची पंढरी अडकलेली आहे.
सरकार किंवा स्थानिक जिल्हा प्रशासन आपली भूमिका येत्या काळात स्पष्ट करेलच. पण तोपर्यंत इथल्या नागरिकांच्या मनातली अस्वस्थता कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीत. शेवटी हे गूढ केवळ तांत्रिक तपासाने उलगडणार नाही, तर ते लोकांच्या मनातील सुरक्षिततेचा विश्वास परत मिळवूनच खऱ्या अर्थाने उलगडावं लागेल. आज इतकंच. पुढच्या विषयासोबत पुन्हा बोलूया. बोलूया.